तर मोठी बातमी आहे, कंगाल पाकिस्तानवर इंधन संकट आलं। युद्धामुळे पाकिस्तानात पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण झाला आहे। पेट्रोल डिझेलच्या दरात 55 रुपयांची तिथं वाढ झाली आहे। पेट्रोल भरण्यासाठी पंपावर नागरिकांची झुंबड उडाली आहे। इस्रायल इराण युद्धामुळे कंगाल पाकिस्तानवर इंधन संकट ओढावलंय। पाकिस्तानात पेट्रोल डिझेलचा तुटवडा जाणवू लागलाय। त्यातच जागतिक तेलाच्या किमती वाढल्याचं कारण देत सरकारनं पेट्रोल डिझेलच्या दरात 55 रुपयांची वाढ केली। पुढेही त्यात आणखी वाढ होण्याच्या भीतीने नागरिकांनी पेट्रोल पंपावर धाव घेत एकच गर्दी केली। संपूर्ण देशातील पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे। मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय। यावेळी पाकिस्तानवर मोठं इंधन संकट आलेलं आहे। पेट्रोल डिझेलचे दर 55 रुपयांनी वाढलेले आहेत। संपूर्ण देशातील पंपांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे।